कमीत कमी नद्यांमधील 50% पाणी तरी समुद्रात पोहोचायला हवं. आपल्या अति जनसंख्येमुळे 50% शक्य नसेल तर निदान 25% तरी ते पोहोचायलाच हवं. जर गोडं पाणी समुद्रात नाही गेलं तर देशात पावसाळा येणार नाही. ही कल्पना की नदीचं समुद्रात जाऊन मिळणं व्यर्थ आहे हा एक मूर्खपणा आहे. नदी समुद्रात जाऊन पोहोचलीच पाहिजे. कमीत कमी नद्यांमधील 50% पाणी तरी समुद्रात पोहोचायला हवं. आपल्या अति जनसंख्येमुळे 50% शक्य नसेल तर निदान 25% तरी पोहोचायलाच हवं. जर गोडं पाणी समुद्रात नाही गेलं तर देशात पावसाळा येणार नाही. तो देशाला दुर्लक्षित करून निघून जाईल. ही सिद्ध झालेली गोष्ट आहे. हे काही रॉकेट सायन्स नाही आहे. हे निसर्गाचं एक साधं गणित आहे. जर गोडं पाणी तिथे नाही गेलं तर एक गोष्ट अशी आहे की तिथलं खारं पाणी इथे आत शिरणार, जमिनीवर त्याचं संक्रमण होणार. भारतीय उपखंडात जमिनीच्या थराच्या 100 ते 130 किलोमीटरमध्ये खारट पाणी खूप सहजपणे आत शिरेल. आधीच हे घडलेलं आहे आणि टिटिकोरीनमध्ये ते कमीत कमी 50 किलोमीटर आत आलं आहे. गुजरातमध्ये दरवर्षी जवळपास 500 चौरस किलोमीटर जमीन कमावली जाते कारण त्यावर हळूहळू खारं पाणी शिरत आहे. जसं गोडं पाणी माघार घेईल खारं पाणी वाहून आत येईल. तर जर हे घडलं, समजा ते सगळीकडे 100 किलोमीटरपर्यंत आत आलं, त्याला जरा वेळ लागेल. पण जर हे घडलं, तुमच्याकडे 7400 किलोमीटरची किनारपट्टी आहे, जर 100 किलोमीटर ते आत येतं तर तुम्ही तितकीच चौरस किलोमीटर जमीन गमावता. हे जवळपास त्या जमिनीच्या आकारमानाचं आहे जी तुम्ही एकेकाळी विभाजनात पाकिस्तानला दिली होती. तर आणखी एक विभाजन घडणार आहे. इकडचे सगळे लोक आतल्या प्रदेशात यायचा प्रयत्न करणार कारण ती जागा राहण्यासाठी योग्य नसेल. तिथे काहीच उगवणार नाही. तर आपण एका अनर्थाची निर्मिती करतोय. जर हे आपण आता दुरुस्त नाही केलं तर ते खूप खूप आपण जो आपल्या मुलांसाठी मागे सोडणार आहोत तो एक भयंकर भारत असेल. लोक गंभीर मुद्द्याबद्दल बोलत नाही आहेत. ते सर्व प्रकारच्या क्षुल्लक गोष्टींसाठी लढायला तयार आहेत. खऱ्या गोष्टींसाठी उभं राहण्याची वेळ आली की लोक कचरतात. आता ही कॉवेरी कॉलिंग सगळ्यांसाठी एक परीक्षा आहे. मला हे बघू द्या. या देशात आपण 140 कोटी लोक आहोत. पाहूया ते कसा प्रतिसाद देतात आणि ते काय करतात. जेव्हा आम्ही रॅली फॉर रिव्हर्ससाठी गेलो तर आम्हाला प्रचंड पाठिंबा मिळाला. 162 दशलक्ष लोकांनी प्रतिसाद दिला. कुठल्याही चळवळीला एका महिन्याच्या कालावधीत अशा प्रकारचा पाठिंबा मिळाला नाही. पण आता कृतीची वेळ आली आहे. त्यावेळी फक्त जागरूकता निर्माण करायची होती पण आता कृतीची वेळ आहे. म्हणून याला आम्ही कॉवेरी कॉलिंग ॲक्शन नाव असं म्हणतोय. तर आता मला पाहू द्या. एक मजूरही, मी म्हणतोय की एक भिकारीही एक झाड लावू शकतो. हॅलो, शक्य नाही आहे का? भिकारीही एक झाड लावू शकतो. 42 रुपये तो देऊ शकतो, बरोबर? किंवा तो स्वतः झाड लावू शकतो, पैसे देण्याचीही गरज नाही. So let us see how everybody responds. तर पाहूया सगळ्यांचा प्रतिसाद कसा आहे. हे आपली बांधिलकी दर्शवते. पहा, आपल्या मुलांच्या तोंडात चॉकलेट टाकणं प्रेम नाहीये. तुम्ही तुमच्या मुलांसाठी कुठल्या प्रकारचा देश सोडता हे तुमचं तुमच्या पुढच्या पिढीवरचं प्रेम आहे, हो की नाही? जर तुम्हाला येणाऱ्या पिढ्यांची काळजी आहे तर सर्वात महत्वाची गोष्ट एक समृद्ध माती सोडून जाणं. समृद्ध मातीशिवाय देशाचं काय होणार, मी विचारतोय.